पक्षांतर्गत नाराज सर्व पक्षाचे सर्व युवक काँग्रेस पासून शहर अध्यक्षापर्यंत संपूर्ण तालुका अध्यक्षापर्यंत सर्व खंडांचे अध्यक्षापर्यंत सर्व पक्षातील सर्व समाजाचे नेते हे माझ्या पाठीशी गंभीरपणे उभे आहेत. त्यामुळे पक्षामध्ये असणारी नाराजी मला कुठे दिसत नाही. बरं, दोन्ही अंतर असं का करायला लागले इम्तियाज आणि सत्तार असं का वागतात? हा प्रश्न त्यांचा मी कसा समजू शकतो? अगदी त्यांना विचारा तुम्ही असं का वागतो. आता त्याच्यामध्ये षड्यंत्र त्यांचं काय इथे सांगू शकतील तुम्ही? सांगेल दोघांचं षड्यंत्र आहे सांगतो. षड्यंत्र असं असतात ज्या अगदी पक्षाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. ज्यांनी माझी उमेदवारी चार पत्रकार परिषद मध्ये स्वतः जाहीर केली, स्वतः सांगितलं आमचा सक्षम उमेदवार आमदार सुधा जाणार नाही. मग अचानकच माझी उमेदवार जाहीर होण्याच्या अगोदर अचानकच मला तिकीट न मिळावं नंतर माझी उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर नाराजी दाखवावी यामध्ये षड्यंत्र नक्कीच असत. असं पक्षात काम करत असताना मला सत्तार साहेबच काय, मला सामान्य सामान्यातला सामान्य माणसाची गरज आहे. इलेक्शन लढणारा माणूस हा कधीच म्हणू शकत की मला गरज नाही. कारण तो सामान्य माणूस असेल त्याच्या मागे वोट नसेल तरी तो त्याला सन्मानच होतो. त्यामुळे राजकारणात काम करत असताना टार्गेट जर माझं लढण्याचं जिंकण्याचं आहे प्रत्येक माणसाची गरज समजतो. काही नाराज नाही चव्हाण काय ऐकून घ्या. राष्ट्रवादी नेते थोडासा करतीलच पण तुम्हाला स्वतः व्यक्तिगत मला सांगून दिले उस्माना बोलले की जिल्ह्याची काही जबाबदारी माझ्यावर नाही. फॉर्म भरायला चाललो आणि फॉर्म भरून मी 31 तारखेला रात्री येणार आहे आणि 1 तारखेला तुमच्या फॉर्म भरण्याकरता तुमच्या बरोबर हजर आहे. त्यानंतर जिल्हा तुमचे जे दौरे लागतील त्या दौऱ्यामध्ये मी स्वतः सहभागी पूर्ण ताकदीनुसार माझं जे प्लॅनिंग मी जिंकण्याकरता केलं त्या प्लॅनिंग सहित मी तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे नाराजीचा प्रश्न येते. चंद्रकांत यादव का आरोप है कि खेरे साहब ने आपको टिकट देने में मदद की. चंद्रकांत ऐसा है कि कांग्रेस पार्टी डिसाइड करती है, हमारी पार्टी कोई खैरे और सेना नहीं चला. एक चीज ध्यान में रखना, इसलिए खैरे कौन है जो हमारा टिकट देगा? पार्टी को सक्षम जो लगा, पार्टी के सामने चुनके आने वाला उम्मीदवार जो लगा. हमारे पास लाइन में 12 उम्मीदवार थे, हमारे पवार साहब भी टिकट मांग रहे थे. पवार साहब को पक्ष ने बोला कि भाई आप अगला इलेक्शन लड़ो, इस टाइम सुभाष झामड़ को संधि दो. उन्होंने बड़े दिल से बोला मुझे कोई प्रॉब्लम नहीं. मैं पवार साहब बोले मैं झामड़ का पूरा ताकत से काम करूंगा. इसलिए वो जो आप बात कर रहे हैं ये अपने अपने जो जुमला है ना किसी के खिलाफ बोलने का वो फॉर्मलाइज कर दे. हमने बताया सबसे बड़ा चीज मैं ये चाहता हूँ औरंगाबाद की इमेज. अगर औरंगाबाद की इमेज जो हमारा शहर एक हिस्टोरिकल शहर कहे जाता है पर आज औरंगाबाद की इमेज कचरे का शहर कहे जा रहा है. क्या कचरा शहराची इमेज बदलण्याचं काम सर्वात अगोदर खासदार झाल्यानंतर मी पहिलं काम करणार. दुसरं काम औरंगाबाद शहराचा मेसेज मी देशामध्ये नाही विदेशापर्यंत पाठवणार की औरंगाबाद शहरात शांती आणि अमन याच्याकरता संपूर्ण मी प्रयत्न सर्व जातीमध्ये मेळ बसण्याचा प्रयत्न मी माझ्या प्रयत्नांनी करणार. त्यामध्ये कुठलाही वाद कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी जातीमध्ये तेढ येऊ देणार नाही हा पहिला माझा संकल्प आहे. धरणाचे आमचे पक्षाचे नेते आहेत, 15 वर्ष ते आमदार राहिले, 10 वर्ष मंत्री राहिले. मला बंद परिस्थितीत तुम्ही हा प्रश्न जो करता प्रत्येक माणसाची भेट घेतली त्यामध्ये धरणाची पक्षाचे नेते असल्यामुळं त्यांची भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेणं हे माझं कर्तव्य आहे. काय नव्हतं 100% उतरतो. सकाळी एक तासभर माझ्याशी चर्चा झाली त्यांची पुढचा प्रश्न आहे की मुस्लिम समाज ही काँग्रेसची पारंपरिक वोट बँक आहे परंतु एमआयएमने दुसरीकडे कुठेच उमेदवार न देता फक्त औरंगाबाद मध्ये उमेदवार दिलाय, काय राजकारण वाटतं तुम्हाला? संपूर्ण राजकारणच आहे. राजकारण काय की हे जगाला माहिती आहे. मुस्लिम समाजाच्या सामान्य माणसाला विचारतो, नेत्यांना विचारतो, त्यांच्यापेक्षा एमआयएमच्या नेत्यांना जाऊन विचारा. मी तुम्हाला प्रश्न करतो ही उमेदवारी फक्त खैरेची सेटलमेंट आहे त्यामुळे ती उमेदवारी आहे.
मुस्लिम एमआयएमचे जे नेते वरिष्ठ नेते आहेत जे हैदराबादला असतात त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही काँग्रेस म्हणून नाही आमच्याकडून आम्ही कुठलीही उमेदवारी जाहीर करणार नाही स्वतः सांगितलं महाराष्ट्र कुठे जाहीर करणार नाही ही भूमिका त्यांनी मांडली त्या दिवशी मीटिंग होण्याच्या पहिल्या दिवशी दुपारी त्यांचं टीव्हीवरती स्टेटमेंट आलं आम्ही कोणी उमेदवारी देणेवाला नाही मग अचानकच उमेदवारी घेतली त्यामागे षडयंत्र हेच आहे सारा समाजाला मुस्लिम बांधवांना माहिती ही उमेदवारी कशी आली आणि शेवट यांनी धमकी दिली यांनी धमकीही दिली की तुम्ही मला उमेदवारी द्या नाही तर मी इस्तफा दे की अपक्ष लढूंगा पार्टी फुटण्यापेक्षा उमेदवार दिली चालते अशी भूमिका वर्षी साहेबांनी ठरवली म्हणून ती उमेदवारी आली. दुसरा प्रश्न आहे की अब्दुल सत्तार यांनी पक्ष कार्यालयातल्या खुर्च्या घेऊन गेले आणि त्यांनी दुसरं स्टेटमेंट असंही केलेलं आहे की नवीन उमेदवारांनी आता खुर्च्या नव्यात आणि अशा पद्धतीने खुर्च्या नेणं तुम्हाला कसं वाटतं? तो व्यक्तिगत प्रश्न स्वतः माणसाचं छोट मन बघितलं त्याचं मन तुम्हाला त्या खुर्च्याच्या माध्यमातून दिसलंय काय करू जनता बरोबर आहे ना काय सांगितलं जनता बरोबर आहे आता मानेक नेते संपूर्ण या मुद्दा बंद करतील त्या गुन्ह्याची ग्रस्त करण्यापेक्षा जनतेमध्ये माझी भावना माझ्या समस्या माझा प्रसाराचं जे टार्गेट आहे ते मी बघत अशा गोष्टीमध्ये राजकारण करत असताना अनेक रस्त्यामध्ये काटे येतात शेवट आम्ही काटे असल्यामध्ये रस्ता पार करत नाहीत का आम्ही त्या काट्यावरती सुद्धा मात करून रस्ता पार करण्याचं काम करतो. किती नाही असं हे जर तुम्हाला त्यांचं सेटलमेंट किती झालं हे सांगायचं असेल त्यात मी काही ब्रोकर नव्हतो हा ब्रोकर असतो मी सांगितलं असत आरोप जनतेने लावला मी नाही लावला तुम्ही परत माझी भूमिका रिचेक करा मी तुम्हाला हे सांगतोय मुस्लिम समाजाचा सामान्यतला सामाना म्हणून हे म्हणतोय की हे उमेदवार खैरीने शेटल केले उमेदवार आहेत सुभाष झांबडचा आरोप नाही तुम्हाला त्याचे प्रूफ पाहिजे असेल. झांबड साहेब आपल्याला जो आमदार निधी मिळाला आतापर्यंत पूर्ण 100% खर्च झाला का आणि जो मिळाला तो कुठल्या कुठल्या उपयुक्त योजनेवर खर्च केला त्याची माहिती. आमदार निधी जो मला मिळाला त्या आमदार निधीच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगू शकतो फक्त आमदार निधीवरती सरकारच्या निधीवरती मी अवलंबून राहिलो नाही मी ग्रामीण भागामध्ये 625 गावांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम केली कुठं मी नाला खोलीकरण रुंदीकरण करून सीएमएस सिमेंट बंधारे बनवलेत कुठे पाण्याचा प्रश्न तिथे गावकडे केलेत कुठे जनावरांच्या पिण्याचा प्राण्यांचा प्रश्न होता तिथे पाण्याची टाकी आणि हौद बांधले या व्यतिरिक्त मी काही रस्ते करण्याचं ग्रामीण भागामध्ये काही गावामध्ये रस्त्याची गरज आहे रस्ते दिले काही भागामध्ये ड्रेनेज लाईनची गरज आहे ड्रेनेज लाईन दिल्या काही भागामध्ये पाण्याची पाईपलाईनची गरज आहे पाईपलाईन दिली आणि काही भागामध्ये सामाजिक दृष्टीने सर्व समाजांची रिक्वायरमेंट जी असते त्यात समाज मंदिर असेल त्यानंतर बुद्धविहार असेल त्यानंतर कब्रस्तानची भिंत असेल त्यानंतर स्मशानभूमीचं शेड असेल या साऱ्या प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक समाजाच्या घटकामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये काम करण्याचं मी काम करतो. हेच एक विकासाचं तुमचं मॉडेल आता तुम्ही जी कामं सांगितली तसं तुम्ही मगापासून विकास विकासावरती बोलताय आमदार फंडातून किंवा असं एखादं विकासाचं मॉडेल आहे का ज्याच्यावर तुम्ही मत मागणार आहे एखादा मॉडेल रस्ता एखादा मॉडेल विकास आहे. एक लक्षात ठेवा माझं पहिलं टार्गेट होत शहरात समंतर जलवाहिनी तयार मंजूर सरकारने केली काँग्रेसच्या ती जलवाहिनी सुरळीत चालू व्हायला पाहिजे लोकांना पियाला पाणी मिळायला पाहिजे त्याकरता मी भांडतो त्यानंतर सरकारने भूमिका घेतली आमची मागणी ही होती ज्यांनी याच्यात भ्रष्टाचार केला त्यांची चौकशी होऊन या जलवाहिनीला मदत करायला पाहिजे लोकांना पाणी मिळायला पाहिजे पण सरकारने उलट केलं जलवाहिनीची चौकशी तर केली परंतु त्यांच्यावरती कारवाई नाही करता ती योजनाच त्यांनी समांतर योजना रद्द केली म्हणून का करता मी भांडलो. माझं दुसरं मॉडेल आहे की ग्रामीण भागामध्ये पाण्याचा प्रश्न होता मी अनेक गावांमध्ये पाणी साठवण्याचं काम केलं तुम्हाला उदाहरण पाहिजे असेल तर माझ्या बरोबर चाला तुमचे कॅमेरा घेऊन चाला कुठं कुठं काम केलं मी प्रॅक्टिकल दाखवतो मी बोर्ड लावत नाही मी फक्त बिलं काढत नाही
आपले खासदार साहेब काय करते सर्वांना माहिती आहे, माझे प्रत्येक गावामध्ये मॉडेल काय आहे हे दाखवण्याचं काम मी करू शकतो. पण माझी प्रायोरिटी जी होती गंगापूर वैजापूर तालुका दुष्काळ तालुका आहे त्या तालुक्यामध्ये पाणी साठवून व्हायला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटायला पाहिजे. त्याकरता मी 630 गावात काम केले म्हणून मी आंदोलन जाहीर केलं. शहराकरता कचरा व्यवस्थेकरता भांडवल कचरा व्यवस्थेकरता पार्लमेंट मध्ये अवस्थ झाले 20 वर्षात. माझा प्रश्न आहे की औरंगाबाद जिल्ह्याचे मराठवाड्याचे महाराष्ट्राचे या खासदारांनी किती प्रश्न मांडले हा एक माझा एक प्रश्न आहे. तो जरूर आपण माझ्यातर्फे त्यांना विचारावा की आपली एक प्रश्नाची लिस्ट द्या. आता मी 5.5 वर्ष झाले, 5.5 वर्षात एमएलसी म्हणून विधान परिषदेत गेलो. आपल्या जिल्ह्याचे अनेक प्रश्न मी लावले, पाण्याचा प्रश्न मांडला, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न मांडला, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न मांडला, पाण्याच्या समांतर जलवाहिनीचा प्रश्न लक्ष लावले, कचरा प्रश्नावरती लक्ष वेधी लावले, भूमिगत गटारावरती लक्ष वेधी लावले, औरंगाबाद शहराच्या रस्त्यावरती लक्ष वेधी लावले. अनेक प्रश्न असते असे अनेक प्रश्न मांडले. पाणी गोदवरचं पाणी हक्काचं मिळालं पाहिजे त्यावरती लक्ष वेधी लावले. नांदूर मतदारसंघाचं पाणी आमचं हक्काचं आम्हाला रोटेशन पद्धतीने मिळालं पाहिजे त्यावरती लक्ष वेधी लावले. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक अधिवेशनात माझ्या 2 ते 4 लक्ष होती नियमाप्रमाणे आम्हाला आमदार रोटेशन पद्धतीने मिळते ते लावण्याचा प्रश्न केला. अनेक तारांकित प्रश्न उचलले. मग हे प्रश्न एक आमदार म्हणून मी ग्रामीण भागाचे प्रश्न असेल शहरी भागाचे प्रश्न असेल ते समन्वय साधून मी उचलतो. तसेच आमच्या खासदारांनी कोणते प्रश्न उचलले हा माझा प्रश्न आहे. आज माझा संपर्क जो आहे माझा संपर्क हा शहरापुरता नाही, एकमेव चेहरा असा आहे जो ग्रामीण आहे आणि शहरी आहे. दोन्हीकडे चालणारा हा चेहरा आहे. ग्रामीण भागात माझा जन्म झाला, ग्रामीण भागात मी काम करतो, शहरात मी माझं पूर्वपासून या शहरामध्ये गल्ली गल्लीत माझा संपर्क आहे, गल्लीच्या जनतेशी माझा संपर्क आहे, विकासाच्या दृष्टीने मी शहराकरता प्रयत्न करतो. असा संपर्क आमचा असल्यामुळं 100% आम्हाला यश मिळेल यात कुठेही मला शंका नाही. परंतु आज वेळ आलेली आहे फक्त 2 गोष्टीवरती हे इलेक्शन लढतात. विकासाचा मुद्दा यांच्याकडे कधी झाला नाही, पण जातीय वाद फिरून हिंदू आणि मुस्लिम हा वाद उभा करायचा आणि मग परत हिंदू मध्ये जाऊन सांगायचं की हम हिंदू के रक्षक आहेत, आम्ही हिंदूचं संरक्षण करतो. माझा हिंदू बांधव हा काही बांगड्या घालून बसलेला नाही, स्वतःचं रक्षण करण्याची ताकद प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे, प्रत्येक समाजामध्ये आहे. पण जातीयवाद आम्ही मुस्लिम आणि हिंदू भाईचाऱ्याने राहतो, एक दुसऱ्यांच्या लग्नाकार्यात जातो, एक दुसऱ्यांचा दुःखा सुखात जातो, प्रेमाने आमचे संबंध आहेत, आमचे व्यक्तिगत कोणाशी कोणत्याही राजकीय पुढ्याचे भांडण नाही. मग हेच कसे भांडण करतात, पण हे सुद्धा त्याच्या मागचं राजकारणाचं षड्यंत्र ते तयार करतात, त्यामध्ये यमाम सुद्धा त्यांना साथ देते असा माझा जाहीर आरोप आहे. आता मागचा जो दंगा झाला हा दंगा दोघांनी मिळून केला, यमाम आणि सेना. आता याच्यावरती चौकशी झाली, चौकशी आणि हेच निदर्शन झालं ज्या ज्या गोष्टी आहेत. आम्ही जे भाईचाऱ्याने राहतो आम्ही भाई भाई म्हणून जगतो, पण आमच्या वीस फायद्याचं काम ही मंडळी करते आणि वातावरण खराब करण्याचं काम हे मंडळी करते. पण माझी पहिली प्रायोरिटी ही राहील प्रत्येक समाजात त्यांचा हक्क त्यांना न्याय त्यांच्या मागे त्यांचं संरक्षण या तिन्ही गोष्टी देण्याचं काम मी खासदार म्हणून करणार आहे. पण त्या समाजाला असं वाटायला पाहिजे की हा खासदार झाल्यानंतर कोणत्या समाजाच्या मागे वळेल, प्रत्येक समाजाने शिकले आहे. त्याकरता माझ्याकरता हिंदू तितका तितका मुस्लिम तितका दलित, त्यामुळे मी प्रत्येक समाजामध्ये कोणावरती कोणी अन्याय करत असेल त्याच्यावरती आवाज उठवण्याचं काम त्या समाजाच्या पाठीशी खबरेपणे उभं राहण्याचं काम माझ्या माध्यमातून मी करणार आहे. त्यामुळे मी एकच विनंती करेन माझ्या बांधवांना की आता वेळ आलेली बदलाव करण्याची, म्हणून मी आव्हान करतो सरांना चला बदल घडवूया. हे बदल घडवणार नाही, परत त्यांनाच तुम्ही परत निवडून देणार असेल फक्त जातीपातीच्या नावावरती, तर नक्कीच औरंगाबाद शहरातील किंवा औरंगाबाद जिल्ह्यातील माझ्या तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो की तुमचं भविष्य फार धोक्यात आहे. त्याच्या आपल्या जिल्ह्यात आपल्या माध्यमातून आपल्या खासदारच्या माध्यमातून आम्ही काही अपेक्षा ठेवले, आम्हाला मग दुसरे राज्य किंवा दुसरे जिल्हे जिथे आम्हाला संधी मिळेल तिथेच आम्हाला परिवाराला घराला आणि संसाराला सोडून जावं लागेल. त्यामुळे आपण आपली काळजी घ्या, आपल्या जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, सर्वांगी विकास व्हायला पाहिजे, मग शेतीचा विकास व्हायला पाहिजे, इंडस्ट्रीचा विकास व्हायला पाहिजे, उद्योग व्यवहाराचा विकास व्हायला पाहिजे. त्याचबरोबर आज ग्रामीण भागामध्ये तुम्ही जाऊन बघा
पंतप्रधान सड़क योजनेच्या माध्यमातून पार्लमेंट मेंबर अनेक योजना आणू शकतो, म्हणजे जे सरकार झालं त्या सरकारच्या माध्यमातून अनेक आमदारांनी ह्या योजना मंजूर करून आणल्या, अनेक खासदारांनी योजना मंजूर करून आणल्या, पण आमच्या खासदारांनी ग्रामीण भागाकरता कुठलीही योजना आणली, कुठला प्रोजेक्ट आणला नाही, ज्या माध्यमातून ग्रामीण भागाचे रस्ते वैजापूर तालुक्यांचा, गंगापूर मधचा, कुर्ता महापांचा, कन्नड मधचा, कन्नड मध्ये गेला 30 वर्ष, आज कन्नडचे आमदार हर्षदत्त जाधव उमेदवार म्हणून समोर येत आहे, पण कन्नड तालुक्यात जनता म्हणते की आमच्या तालुक्याचा शून्य विकास केला, आता जिल्ह्याचा विकास करायला चालला, जसं काही तालुका चकाचक झाला, चारही बाजूला लहरालहर आली, निसर्गरम्य वातावरण बनवलं, आता याला जिल्ह्याची भूमिका बदलायची आहे, असे निष्क्रिय लोक फक्त जातीपातीच्या नावावर राजकारण करत असतील, आता जनता हुशार झाली आहे, मतदार हुशार झाला आहे, कुठलाही माणूस जातीपातीच्या नावावरती राजकारण करू शकत नाही, जनतेला एक गोष्ट लक्षात घेऊन चुकली की जातीपातीच्या नावावरती आमच्या मतामध्ये डिव्हायडेशन करतात आणि स्वतःची पोळी भरतात, म्हणून जनतेने ठरवलं यावेळेस काही जरी झालं आता बदल करायचा आहे, बदल घडवायचा आहे, म्हणून मला पूर्ण विश्वास आहे हा बदल घडणार आणि सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने, सर्व पक्षीय लोकांच्या आशीर्वादाने मी 100% खासदार म्हणून येणाऱ्या 23 मेला दिल्लीच्या दरबारात जाणार ही मला खात्री आहे, यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारू शकतो. सिनियर नेता पूर्ण राज्यामध्ये पूर्ण देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझा फॉर्म भरायला यायला पाहिजे, प्रत्येकाच्या इलेक्शन 11 तारखेच्या इलेक्शनचे दौडे आहेत, पहिला टप्पा 11 तारखेचा आहे, तो टार्गेट आहे, आमची जरी इच्छा असेल त्यांची जरी इच्छा असेल येण्याची तरीही ते प्रत्येक नेता भाषा प्रचार सभेला 2 दिवस महाराष्ट्रातला प्रत्येक नेता अशोकराव चव्हाण असतील, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, हर्षवर्धन पाटील असतील, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय शरद चंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी असतील किंवा छगनजी भुजबळ असतील, धनंजयजी मुंडे असतील, सर्वच नेते माझ्या प्रचाराकरता येणार आहेत, फॉर्म भरायला जरी येऊ शकले आनंदाची गोष्ट, मी विनंती केलेली आहे, परंतु नाही आले म्हणून त्याचा अर्थ कोणी नेताने आला माझ्या पाठीशी नेत्याने कोणी ग्रेस धरू नये, कारण सर्वच नेते सर्व जिल्ह्यामध्ये सर्व महिन्याच्या पाठीशी ताकदीने ही मंडळी उभी आहे, त्यात शंका करण्याचं काहीच कारण नाही. जिल्हाध्यक्ष सत्तार यांनी जी काही बंडखोरी वगैरे केलेली आहे याविषयी तुमचं काही बोलणं झालंय का? कोणाच्या मनात काय आहे, त्यांना काय करायचं हा निर्णय त्यांनी घ्यायचा, पक्षाच्या पाठीशी राहायचं ते बंड खोरं करायची, पक्षाने आपल्याला काय दिलं याचा जर विचार केला तर नक्कीच माझ्या पाठीशी राहतील, त्याचा विचार नाही करत तर त्यांचं व्यक्तिगत स्वतंत्र आहे, त्यामुळे मला कोणाबरोबर हा माणूस काम करत नाही, हा माणूस माझ्याविरुद्ध बंडखोरी करतो याबद्दल माझं कुठेही लक्ष नाही देत नाही, माझं लक्ष अर्जुनासारखं आहे, फक्त मला डोळा दिसतो, मला यश दिसत, त्यामुळे किती पाहिला माझ्या समोर मैदानात आले, माझं लक्ष जिंकण्याचं आहे, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देता ज्याच्या पाठीशी जनता उभी आहे, ज्याच्या पाठीशी जनता कामपणे माझ्या पक्षात न सांगता प्रत्येक माणूस कामाला लागलेला आहे, त्यामुळे स्पर्धा कोणाशी आहे नेमकी, कोणत्या उमेदवारीची स्पर्धा आहे? माझी स्पर्धा सर्वांना माहिती आहे, जातीपातीच्या नावाने राजकारण करणार एकच उमेदवार करतो, माझी स्पर्धा त्याच्याशीच आहे, त्यामुळे दुसरं कोणीच माहिती स्पर्धा रामकृष्ण बाबा माझी लायकी ठरवणारे व्यक्ती कोण माझा प्रश्न आहे, माझी लायकी जनता ठरवेल, कोणी नेता माझी लायकी ठरू शकत नाही, त्यामुळं जनतेने जी माझी लायकी ठरवली त्या जनतेच्या अधिकारामुळं जनतेच्या आवाजामुळं मला उमेदवारी मिळाली, मी काही फार राजकीय मोठा नेता नाही, माझं पिंड माझा परिवार राजकीय क्षेत्रातील नाही, एक सामान्य माणसाला फक्त आमदार झालाय त्याला खासदारकीचं तिकीट मिळते यावरून ती लायकी कोणाची काय ही जनतेने बघितली, सर्व पक्षाने बघितली आणि सर्व नेत्याने बघितली, त्यामुळे ती एकटी माझी लायकी ठरणार कोण, मला त्यांची लायकी त्यांची काढायला हवं होता, कारण ते आमचे ज्येष्ठ नेते होते, कोणी काही काळा म्हणतो,
आमच्या परिवाराशी त्यांचे संबंध होते, त्यांची सुरुवात कशी झाली हा जर इतिहास मी सांगायला गेलो तर त्यांचे कपडे सारे निघून जातील ही परिस्थिती आहे. सर दुसरा प्रश्न आहे की तुम्ही पाठीमागे म्हणलं होतं अब्दुल सत्तार यांना जर निवडणूक लढवायची असेल तर ती मी माघार घ्यायला तयार आहे. आता त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सांगितलं की काँग्रेसकडून लढवावी आणि अब्दुल सत्तार स्वतः सांगतात की वरिष्ठांचा सुद्धा मला विनंती आहे की मी लढवावी म्हणून. मी माझी भूमिका मी पक्षाच्या हितामध्ये माझी भूमिका त्यावेळेस मांडली. माझं तिकीट जाहीर झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुस्लिम समाजाला एक सुद्धा उमेदवार पक्षाने दिला नाही, मी उमेदवारी मागितली मला उमेदवारी दिली नाही, तर पक्षाने मुस्लिम समाजचा अकोल्याचा उमेदवार तर दिलाच होता, पण तरी गैरसमज कोणाला होऊ नये म्हणून मी माझी भूमिका व्यक्तिगत मांडली की मग त्यांना आज जरी पक्षाने जालना जिल्हा सुद्धा त्यांना उभं राहा म्हणून आवर्जून आग्रह केला, जालना नसेल लढवायची तर अरुंबा करा म्हणून आग्रह केला, त्यावेळेस पक्षासमोर त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं मला इलेक्शन लढवायचं नाही, मी जर इलेक्शन लढवलं याच्या होईल म्हणून त्यांनी ते जागा सीट घेतली नाही. पण त्यानंतर त्यांनी आपली भावना व्यक्त केली, त्या भावनेचा आदर करून शेवटचे आमचे जिल्हा अध्यक्ष होते, मग त्यांना जर इलेक्शन लढवायचं असेल तर नक्कीच माझी उमेदवारी मी पक्ष लढवली होती, तिकीट बदलणं माझ्या हातात नाही, पण पक्षाकडे माझी भूमिका मी मांडेल किंवा मी लागलं तर परत घेतो, माझं तिकीट मला नाही दिलं मला कुठं दुःख नाही, त्यांना जर तिकीट पाहिजे असेल पक्ष लढवती सृष्टी हा निर्णय घेतील अशी मी भूमिका मांडली, ती भूमिका माझी जी होती त्यावेळेस होती. शेवट इलेक्शन माझ्या डोळ्यासमोर आहे, वेळ कमी राहिलेला आहे, मी या गोष्टीची त्यांच्या निर्णयाची वाट बघत बसतो असतो, माझ्या जिल्ह्याचे दौरे किंवा संपर्क हा मला थांबावा लागला असता, पण शेवट मी जिंकण्याकरता लढतोय, कोणाला दाखवण्याकरता लढत नाही, म्हणून मी माझं काम चालू केलं. एबी फॉर्म आपल्यापर्यंत पोहोचला पोहोचलाय. जर अब्दुल सत्तारांनी अपक्ष निवडणूक लढवली तर तुमच्या समोर किती आव्हान असेल? मी सांगितलं एका शब्द असेल माझ्या समोर किती पैलवान मैदानात आले, मी कुस्तीच्या आखाड्यामध्ये उतरलेलो आहे, त्यामुळे आता पैलवान कोण मजबूत आहे कोण कमजोर आहे या आव्हानापेक्षा मला कुस्ती जिंकायची आहे, सर्व पैलवानांना चित करायचं आहे, हेच माझा संकल्प आहे. आणि महाआघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत संपूर्ण नेते क्रांती चौकापासून आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात टाकून रॅलीची सुरुवात करणार आहे. ही रॅली आमची पैठणगड मार्गे गुरुबंदी सुशी चौक गांधी पुतळा शेलीपुरा कलेक्टर ऑफिस अशी रॅली पोहोचेल. 1 वाजता आम्ही फॉर्म भरणार आहे, त्यामुळे मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करेन आपण रॅलीला जरूर यावं आणि फॉर्म मोठ्या संख्येने भरला जाणार आहे, त्यामुळे नक्कीच एक आपण या शहरामध्ये ग्रामीण भागाचे माणसं माझ्या पाठीशी किती आहे शहरातील किती आहे या रॅलीवरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो. माझा अजेंडा पहिले शांती आणि अमन आणि विकास या दोन अजेंड्यावरती मी लढणार आहे. जिल्ह्यांमध्ये जिल्ह्याच्या माझी बनवण्याचं काम केलं, इथं इंडो मुस्लिम महाग आहे, बाहेरचा उद्योजक जे यायचं जरी असतील तरी हा 10 वेळेस विचार करतो, पाण्याचा प्रश्न आहे शहराचा त्यावेळेस विचार करतो, इन्फ्रास्ट्रक्चर शहराचा आहे त्याचा विचार करतो, त्याचबरोबर डेव्हलपमेंट आम्ही सांगितलं की आमचं DMIC हा प्रोजेक्ट महत्वाकांक्षी काँग्रेस सरकारने आणलेला प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टमध्ये जोपर्यंत उद्योग येत नाही तोपर्यंत हा विकास होऊ शकत नाही, बेरोजगारांना रोजगार मिळू शकत नाही, पर्यटन हा महत्वाचा जिल्ह्यात पाठ आहे, या पर्यटनाला जोपर्यंत आम्ही चालना देत नाही, असं मार्केटिंग करत नाही इन्फ्रास्ट्रक्चर करत नाही, त्या व्यतिरिक्त आमचा जिल्हा विमान सेवेने फक्त मुंबई औरंगाबाद पुरताच मर्यादित आहे, हा जिल्हा जोपर्यंत बाकीच्या राज्याशी आम्ही जोडत नाही तोपर्यंत उद्योजकांना व्यापार करणाऱ्यांना येण्याची आज सुद्धा आहे ती पूर्ण करण्याचं काम मी करेल हा माझा आपले कॉम्पिटिटर्स कोण आहे आणि आपण. रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.